स्क्रिप्ट फायनल झाल्यानंतर म्हणजे जे काही बदल करायचे ते सगळे झाल्यानंतर की आता ही तालमी सुरू करायच्या पण मध्ये जी वेळ असतो तालमी सुरू होण्यापूर्वी तुम्ही काय करत असता? तालमी सुरू होण्यापूर्वी स्क्रिप्टचं सतत वाचन, लेखकाबरोबर मीटिंग्स होतच असतात. आणखीन जर आवश्यकता असेल तर त्याची पूरक काही आपल्याला वाचन करायचं असेल किंवा काय असेल त्या गोष्टी ह्या दरम्यान होतात. माझ्या ॲक्टर्स बरोबर त्यांनी जे कॅरेक्टर वाचलेलं आहे त्याला जे कळलं आहे त्याला जे आकळलं आहे कॅरेक्टर त्याच्याबरोबर मीटिंग होतात आणि म्हणजे त्याला जे वाटतंय ते आणि मला जे वाटतंय ते हे कुठेतरी एका पॉईंटवर एका पॉईंटवर यायला पाहिजे आमच्या दोघांचं म्हणणं. कारण त्याला वेगळं वाटतंय मला वेगळं असं चालणार नाही. तर ही सगळी प्रिपरेशन सुरू होतात. म्हणजे पर्सनल फोनवर असतील किंवा पर्सनली भेटून असेल किंवा त्याच्या चाललेलं नाटक आहे त्या नाटकाच्या मध्यंतर नाटक संपल्यानंतर भेटून तुला कसं वाटतंय काय करावं कसं नाही काय ह्याच्याबद्दल चर्चा होतात. ओके. आता तुम्ही म्हणालात तसं की कास्टिंग तालमीच्या आधी जनरली कास्टिंग झालेलं असतं तर कास्टिंग करताना तुमचे काय दृष्टिकोन असतो काय निकष असतात काय कशाच्या आधारावर कास्टिंग करता तुम्ही? एक चांगलं उदाहरण सांगतो. कबड्डी कबड्डी नाटक मी करत होतो ना तेव्हा तुमच्या डोळ्यासमोर ते वाचल्यानंतर एक कॅरेक्टर वाचल्यानंतर एक काही गोष्टी ट्रिगर होतात. तसं मला असं वाटलं होतं की एक छाया कदम नावाची मुलगी होती त्याची टॅन अशी म्हटलं ही ग्राउंडवर खेळणारी ही छान वाटेल या नाटकासाठी म्हणून मी सुधीर भटांना सांगितलं. तर सुधीर भट म्हणाले अरे नाही मी मुक्ताला सांगितलं आहे हे नाटक मुक्ता सॉलिड ॲक्ट्रेस आहे ती मस्त करेल. मी म्हटलं हां मुक्ता करेल चांगलं पण आहे ना अशी मस्त वाटेल वगैरे वगैरे. तर ती म्हणे अरे असं काय करतोस ती ॲक्ट्रेस आहे ना तू तिच्याकडून करून घे ना तुला जे जे हवं आहे ते तिच्याकडून करून घे. आणि छाया कदम ही नवोदित आहे. मुक्ता बर्वे आपण व्यावसायिक नाटक करतो. मला हा मुद्दा त्याचा पटला आणि नंतर मुक्ता बर्वेवर मी काम केलं. म्हणजे तुम्हाला वाचल्यानंतर व्यक्तिरेखा दिसायला लागतात आणि त्याच्या शोधात तुम्ही जेव्हा असता कधी कधी ऑड पण निर्मात्यांच्या ॲडजस्टमेंटमुळे आता मी शातीर नावाचं नाटक केलं तर त्याच्या शातीर नाटक वाचल्यानंतर माझ्या डोळ्यासमोर एक वेगळा माणूस आला होता. पण मला निर्मात्याने सांगितलं की मी ह्याला प्रॉमिस केलं आहे टिकू तलसानिया. तर म्हटलं ओके. पण टिकू तलसानियाचं जे दिसणं आहे म्हणजे मध्यमवर्गीय असं त्याचा तो लुक आहे तर मला नाही मला तो असं वेगळाच माणूस दिसत होता. आणि म्हणून मग मी टिकूबाईने सांगितलं की सर मुझे ना आपका लुक विजय मल्ल्या जैसा चाहिए. तो बोला हाँ सर आपको वीग लगाना पडेगा. पण त्याला इतकं आवडलं तर तो म्हणाला की करते ना. मग वीगवाला आला मग वीग तो लुक बघणं आलं हे ते वगैरे आणि असं कोट असं वर वीर करून त्याने असं स्वतःला आरशात बघितलं आणि तो बोला येस मंगेश फॅन्टॅस्टिक ऐसा मैं कभी दिखा नहीं था नाटक में ऐसा मैंने रोल नहीं किया था वगैरे. कास्टिंग हा भाग महत्त्वाचा आहे पण आपल्याकडे व्यावसायिक रंगभूमीवरती खूप अनेक व्यवधानं असतात. म्हणजे एखाद्या संस्थेमध्ये काही कन्सिस्टंटली काम करणारे नट असतात तेव्हा ती एखादी भूमिका आली तर ती निर्माता म्हणतोस की अरे त्याचा विचार कर. मग अशावेळी काय करायचं मग तुमच्या मनाला मुरड घालून हे कॅरेक्टर ही व्यक्तिरेखा कशी करेल. मग त्याची इतर आयुध आहेत तुमच्या हातात की त्याचं गेटअप काय करता येईल का त्याचं काय करता येईल भूमिका वेगळ्या पद्धतीने कशी काय आपल्याला ट्रीट करता येईल हे सांभाळावंच लागतं. म्हणजे कास्टिंग करताना ह्या सगळ्या गोष्टी वर्क होतातच. राईट. आता 2 अंकी नाटकाची तालीम करताना तुम्ही त्याचं नियोजन कसं करता आणि त्यातली आव्हानं काय असतात? आता व्यावसायिक स्ट्रक्चर इतकं ते तुम्हाला इतकी नाटक केल्यानंतर इतकंच पाठ झालं आहे. एक 15 दिवस मी रिडिंग घेतो
त्याच्यानंतर एक साधारण 10 दिवस 2 अंकी नाटक असेल तर 10 दिवस पहिला अंक रफ ब्लॉकिंग, 10 दिवस दुसरा अंक रफ ब्लॉकिंग. नंतर रनथ्रूजसाठी मी जवळजवळ एक आठवडा रनथ्रू होते. मग ती कच्चा सेट जोपर्यंत उभा राहिलेला असतो फर्निचर सकट त्याच्यावरती मी रिहर्सल करतो. आणि त्याच्यानंतर GR ती सोमवार ते शुक्रवार म्हणजे 5 दिवस ती ग्रँड रिहर्सल असं साधारण हे असतं. पण आता सगळं बदलतं आहे. लोक खूप बिझी होत आहेत. नटमंडळी सिरियलची शूटिंग सांभाळून नाटकाला येणार असतात. आता रिहर्सल असतं तर बऱ्याचदा असं होतं की हा 10 ते 2 आहे, तो नंतर 2 वाजता जाणार आहे, नंतर 2 ते 7 तो नाही आहे. मग यांचे सीन कसे होतील, यांचा सीन कसा बसवता येईल असं करून जवळजवळ फिल्मसारखंच ते इमॅजिन करावं लागतं की पुढे जाऊन एडिट होऊन ते जेव्हा होईल तेव्हा कसं होईल. आता हे प्रेशर्स आहेत, याच्यात मजा थोडी उणावते, म्हणजे मजा नाही येत म्हणजे. पण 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 आता ह्याच्यातसुद्धा एक चॅलेंज म्हणून बघायचं आणि ते पुढे करायचं असं आहे. पण साधारण माझ्या मनात असं की 35-40 दिवस एक साधारण त्याचं एक हे असायला पाहिजे, दिवस लागतात. मंगेश सर, नटांची निवड झाल्यानंतर त्यांना भूमिका समजावून द्यायची तुमची काय पद्धत आहे? हां, म्हणजे मला ते फार मजा येते त्या प्रोसेसमध्ये. म्हणजे कधी कधी इम्प्रोव्हायझेशन्स होतात. मी ॲक्टर असल्यामुळे मग एक थोडंसं शॉर्टकट असं होतं की ते मी कधी कधी करून दाखवतो. म्हणजे बरेच लोक असं म्हणतात की ते तसं होऊ नये, कारण मग सगळीच कॅरेक्टर्स दिग्दर्शकासारखी वागायला लागतात, दिग्दर्शकासारखं बोलायला लागतात आणि मग एकसारखीच सगळी मोनोटोनी येते वगैरे. पण मी जेव्हा दाखवतो, म्हणजे मला जेव्हा प्रश्न पडतो की मला ह्याला सांगता येत नाही आहे एखादी गोष्ट त्याला माहिती पुरवता येत नाही की हे मला असं पाहिजे म्हणजे कसं पाहिजे. फक्त त्याच वेळी मी ते करून दाखवतो. मला असं अभिप्रेत आहे, मात्र ते तुम्ही तुमच्या पद्धतीनेच करा. म्हणजे माझा अजिबात असं हट्ट नसतो की असंच कर, असंच वळ आणि असंच बस. साधारण मला हे अभिप्रेत आहे, हे झालं तर मजा येईल. काय होतं, प्रत्येक ॲक्टर, कारण मी कितीतरी दाखवलं ना तरी प्रत्येकाची शैली, प्रत्येकाचं ॲक्टिंग करण्याची पद्धत किंवा त्याचं पोश्चर, मगाशी म्हटलं तसं त्याचं चालणं, त्याचं बोलणं हे वेगळंच आहे ना. म्हणजे एखादा नट जर काय म्हणालास असं जर त्याचा जर आब राखून बोलणार असेल तर मी त्याला उठवणारच नाही. पण एखादा ॲक्टर ते अचीव्ह करत नसेल, काय म्हणालास, तर मग मी त्याला सांगतो की जरा पुढे ये. काय म्हणालास, म्हणजे मला अचीव्ह करायचं की त्याचं प्रेशर. आता तो जर नजरेने त्याच्याकडे काय आयुध आहेत, नजर आहे, बॉडी आहे, बॉडी लँग्वेज आहे, ह्याच्यातून जर पोचवत नसेल तर मला मुवमेंट क्रिएट करावी लागते. आणि मुवमेंट पण क्रिएट करताना त्याला मोटिवेशन काय, त्याचं लॉजिक काय, हे सुद्धा तुमच्याकडे असलं पाहिजे. उगाच काहीतरी बराच वेळ इकडे थांबला म्हणून तू तिकडे जा असं करून चालत नाही. मला त्याच्याकडे यायचंच आहे. पण तत्पूर्वी अजून मला भूमिका समजावून सांगण्याविषयीची काही उदाहरणं द्या ना. म्हणजे एखाद्या ॲक्टरला पूर्वी कधीच न माहिती असलेल्या भावविश्वातली जर भूमिका मिळाली असेल. कबड्डी जेव्हा आम्ही केलं तर मुक्ताला काहीच म्हणजे स्पोर्ट्स याच्यावर म्हणजे कबड्डी याच्याबद्दल काही हेच नव्हतं. तर आम्ही वेगवेगळ्या संघात वेगवेगळ्या कबड्डी जिकडे खेळतात त्या कबड्डी त्या स्टेडियममध्ये घेऊन गेलो आहे मी. आम्ही बसून तो खेळ बघितला आहे. आता खेळ बघितला म्हणजे तुम्हाला ते तसं नाटकात करायचं अशातला भाग नाही, पण ती ईर्ष्या, ती नजर, तो अप्रोच, ते पकड करतानाची त्यांचे जे चित्कार,
हे सगळे जर तिने बघितले तर तिच्या बॉडी लँग्वेजमध्ये मी तिला असं नाही सांगितलं की तू असं करणे हे कर, असं नाही सांगितलं. पण तिला ते बघितल्यानंतर तिला आपोआप दुसऱ्या जेव्हा आम्ही तालमी केल्या सुरू, तेव्हा ती मध्ये बोलताना एकदा तिने असं केलं, म्हटलं येस ये बात. म्हणजे कसं आहे नाटक म्हणजे समोर घडताना सुद्धा ते लोक प्रेक्षकांच्या डोक्यातही घडत असतं. इंटरेस्टिंग भाग तो असतो की समोर घडणारं एक नाटक घडत असतं, पण प्रेक्षक पण आपल्या डोक्यात एक नाटक पॅरलल ते चालू असतं. तिच्या त्या एका थापेमुळे अनेक लोकांना कळलं असेल की ही काय करत असेल, ही ग्राउंडवर कशी वागत असेल, कशी तिचं अप्रोच असेल, कशी तिची नजर आहे. या गोष्टी हेल्प करतात ना. म्हणजे तेव्हा मुक्ताकडे वेळ होता, मुक्ताने वेळ दिला वगैरे, परंतु जेव्हा असं जेव्हा नसेल तर माझ्यावरती ड्युटी येते की मला मी ते कुठल्या भाषेत सांगू, मी कसं तिला समजावून सांगू. तेव्हा जर ते जमत नसेल एखादा काही भाग किंवा काय, तर मी तो करून दाखवतो की मला असा अभिप्रेत आहे जो त्याच्या पद्धतीनेच त्यांनी तो करायचा आहे. मी त्याला अजिबात म्हणत नाही की तो असाच कर, रादर त्यांनी तसाच केलं तर मी त्याला सांगतो की नाही हे तुझ्या पद्धतीने कर, हे असं कॉपी करू नकोस. लिखित स्वरूपातील प्रवेश व्हिज्युअलाइज करण्याचं तुमचं काय पद्धत आहे? हे बघा, आपण जेव्हा मी मगाशी म्हटलं तसं, मी जेव्हा वाचतो लिखित संविधा तेव्हा माझ्या डोक्यात त्याचं काय म्हणतात त्याला, ते दिसायला लागतं मला हे कसं होईल. आता त्याचा प्रत्येकचा ग्राफ वेगळा असतो, प्रत्येक म्हणजे टेम्परामेंट वेगळं असतं की माझी सुरुवात इथून होते, मग इथे त्याचा वेग वाढतोय, इकडे ती क्रिसेंडोला जाईल, इथे त्याचा क्लायमॅक्स होईल. म्हणजे मी मगाशी जर आधांतरचं उदाहरण दिलं तर त्या जागा तुला दिसायला लागतात. हां, आता हे कुठून येतं, हे तू कॉम्पोजिशन्स तुझ्या डोक्यात यायला लागतात ना. ही व्यक्तिरेखांची जागा दिसल्या मला, म्हणजे काय झालं, तुला ते नाटक दिसायला लागलं. हां, मग ते जे तुला नाटक दिसतं ते तू नेपथ्यकाराशी डिस्कस करतेस की मला हे असं दिसतंय, मला हे नाही दिसत आहे. म्हणजे माझं भांडण झालं होतं आधांतरच्या नेपथ्यकाराशी की मला आहे ना मागे मिलचं असं लांब मिल वसले आहेत आणि त्यांचे भोंगे दिसत आहेत, असं मला बॅकड्रॉप हवा होता. तर त्याचं म्हणणं असं की मला नाही दिसत आहेत. मला असं वाटतं की ते सगळं वर्णनातून येतं की हे कुठे आहेत, ते लालबाग परळच्या एरियामध्ये राहतात, ते BDD चाळीत राहतात, हे सगळं वर्णनातून येतं ना. मला कशाला मला ते दाखवायची गरजच नाही. मला हे असं घरच कॉन्सन्ट्रेट करायचं आहे. आता हा त्याचा नेपथ्यकार म्हणून त्याचा कॉल होता जो मला पटला. त्यानंतर मला अशी पाखरे येथीचं उदाहरण द्यायला आवडेल. अशी पाखरे येथे तो अरुण सरनाईक सरूची गोष्ट सांगतो. मी राजन भिसे नेपथ्यकार होता. मला ते नाटक ती स्टोरी टेल करणारी जी पुस्तकं असतात ना, म्हणजे चित्र असतात आणि आपण ते उलगडत जातो, तर तसं मी राजांना सांगितलं की मला ते तसं दिसतंय. म्हणजे तो एक गावाच्या वेशीवरती आलाय माणूस, नंतर तो गावात शिरलाय, गावातून या सरूच्या घरात गेला, सरूच्या घरात एंटर केलं आणि मला जे घर दिसतंय ना ते असं पेंटिंग चित्र केलेलं असतं ना, म्हणजे खरं घर पण ते एखाद्याने असं पेंट केलेलं असतं ना तसं. त्यातल्या काही गोष्टी रिअल खऱ्या, काही गोष्टी रंगवलेल्या. म्हणजे एखादा कोनाडा खरा, त्यात वस्तू आहेत, एक कोनाडा रंगवलेला. म्हणजे ना एक सरमिसळ केली होती त्याच्यामध्ये, एक स्टोरी टेलिंगचं फील त्याच्यामध्ये दिला होता. म्हणजे तो नाटक सुरू होतं तेव्हा एक गोष्ट बाजूला जाते. पहिल्यांदा ते गाव बाजूला जातं, गावाचं असतं तेव्हा ते घर दिसत असतं, ते मग घर जवळ येतं, मग घराचं दार येतं, मग दारातून तो आतमध्ये जातो आणि नंतर मग अख्खं घर दिसतं. आता ते त्या नाटकात काही अशी डिमांड नव्हती, पण मला असं वाटलं की ही गोष्ट सांगतोय तो, तर गोष्ट सांगण्याचा जो फील जर आला तर किती छान होईल. आणि तसं राजांनी तो सेट केला.
माझ्या नाटकाच्या नंतर एक नाटक होतं सई परांजपेंचं, कुठलं तरी सख्खे शेजारी का कुठलं तरी म्हणून सई मावशी लवकर आली होती. आणि ती दिनानाथला हे अशी पाखरे चालू होतं आणि अशी पाखरे तिला माहिती नव्हती मी बसवलं. ते नाटक संपल्यानंतर मला म्हणाले, नाटक कोणी बसवलं रे, काय छान केलं आहे ते. मी म्हटलं अगं ते मी बसवलं होतं. काय सांगतोस? अरे त्याची कॉम्पोजिशन्स, त्याची कोरिओग्राफी आणि त्याचं ते व्हिज्युअलाइज जे केलं होतंस ते वेगळंच होतं. मी असं बघितलं नव्हतं प्रयोग. गुड गुड नाईस असं असं तिने सांगितलं होतं. म्हणजे ना त्यापूर्वी कोणी तसं केलं असेल तर मला माहिती नाही, पण मी तो फॉर्म तो निवडला. म्हणजे तुम्ही एक लिखित स्क्रिप्ट असतं, त्याचं इनहेरंट त्याच्यामधल्या काही गोष्टी असतात त्या तुम्हाला मांडायच्या असतात. मांडण्याचा पॉईंट ऑफ व्ह्यू प्रत्येकाचा वेगळा असू शकतो आणि तो त्याच्या जगण्यातून येतो, तो त्याच्या अनुभवातून येतो, तो त्याच्या भोवताली घडलेल्या घटनांमधून येतो. आता अधांतर जर दुसरं कोणी बसवलं तर तो कदाचित वेगळ्या पद्धतीने तो बसवेल. त्याला कदाचित हा सेट दिसणारच नाही की तो माझ्यासारखा विचार करणार नाही, कदाचित वेगळा विचार करेल. त्यामुळे दिग्दर्शकाचा निर्णय हा म्हणजे तो जो निर्णय घेतो सादरीकरणाचा, त्याच्यामध्ये त्याचा अनुभव, त्याचं बघणं, त्याची दृष्टी, त्याचं सामाजिक काय भान म्हणतात, ह्या सगळ्या गोष्टी वर्क होऊनच ते बाहेर येतात असं मला वाटतं. आणि आता ब्लॉकिंग मुवमेंट्स याचा विचार तुम्ही कसा करता प्रत्येक सीन नुसार? हां म्हणजे मला बघा मुवमेंट असतात ना, त्या मुवमेंट आतमध्येच असतात. म्हणजे त्या म्हणजे जसं मगाशी म्हणाल अरे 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 हो तिकडे कुठे जातो असं म्हटल्यानंतर तो मागे जाणार नाही, तो पुढेच जाईल. हां हे ढोबळ झालं म्हणजे हे नाही. पण त्यात पण तुमचा निर्णय तुम्हाला घ्यायचा असतो की हा माणूस आहे आणि याने आयुष्यभर खूप खस्ता काढल्या आहेत. हां आणि आता तो थकला आहे आणि परंतु त्याची उमेद हरलेली नाही आहे. तर तो माणूस काय मी कसं दाखवेन, तो थकला आहे पण तो त्याला काम करण्याची उमेद आहे. उदाहरणार्थ अधांतरमधली आई ही सतत घरात काम करत असते. मुलं येतात, बोलतात, त्यांचा व्यवहार चालू असतो, पण ही सतत शिलाई करत असते, फाटलेले कपडे हे करत असते, नंतर ती स्वयंपाक करत असते, नंतर मुलांना वाढत असते. ती काही नाही तर ती एकदा एका सीनमध्ये बाबासाठी एका सीन चालू असताना तिने ती बकेट उचलली आणि कपडे धुवायला गेली बाहेर कॉमन बाथरूममध्ये. ती कपडे धुवून आली, यांचा सीन चालू होता, ती कपडे वाळत घातले तिने. हे आता ह्या मुवमेंट ह्याचं हे निर्णय कोण घेतं? तर मला त्यातून काय म्हणायचं आहे, यातून येतात त्या. म्हणजे कसं की प्रत्येक ह्या घरातला माणूस, प्रत्येकी मुलं आहेत ना, आपापला विचार करत आहेत, आपल्या लाईफबद्दल म्हणतात. ही एकमेव बाई आहे, ही या सगळ्यांचा विचार करते, ही सगळ्यांसाठी राबते. आता हा इम्पॅक्ट कसा येणार? लिखित डायलॉग्स तुम्ही बाजूला ठेवा, पण आशय जो आहे नाटकाचा तो स्ट्रॉंगली त्या जे काय तुमच्या गोष्टी आहेत त्यातून बाहेर येतोय की नाही. आता उदाहरणार्थ हा सीन दोघांनी बसून करण्याचा सीन आहे असं जर आपल्याला असं वाटलं की हो हा बसून करण्याचा सीन आहे, तर तो बसूनच करायला पाहिजे, तो बसूनच कम्युनिकेट व्हायला पाहिजे लोकांना. पण आपल्याला असं वाटतं की अरे बापरे हे मोनोटोनस होतं आहे. तर ते का मोनोटोनस होतं आहे, त्यात का व्हेरिएशन्स नाहीत हे एक तर तुम्हाला कळलं पाहिजे. मग अगदी चल दोन वीक ॲक्टरला तू दिलंयस हा सीन समजा असं गृहीत धर. मग आता मला काय करतात, मग हळूहळू त्या मुवमेंट क्रिएट होतात अननेसेसरी. मग बॅकग्राऊंड तयार होतं, इथे म्युझिक होतं, हा पॉईंट चेंज झाला, इथे जरा दुःखी म्युझिक टाका, असं करून ते एनहान्स करायला लागतं. तुला त्या सीनमध्ये जे घडतं ते तर तुला ऑडियन्सपर्यंत पोचवायचंच आहे. तुझी शस्त्र काय आहेत, ही दोन ॲक्टर आहेत, ते ॲक्टर पोचवणारे असेल तर दोघं बसून ते पोचवतील, पण नसेल तर मग तुला तो जो पणा आहे त्या हवा आहे तो ऑडियन्सपर्यंत पोचवण्यासाठीची सगळी आयुधांचा वापर तुला करावा लागतो. कळलं की नाही? तर त्याच्यावरती पण अवलंबून आहे की तुम्हाला अवेलेबल
रिसोर्सेस काय आहेत. वेगवेगळ्या जॉनरची किंवा धाटणीची जेव्हा नाटकं असतात तेव्हा दिग्दर्शनाची पद्धती बदलते का? अर्थात. म्हणजे जसं फार्सिकल नाटक आहे, विनोदी नाटक आहे, कौटुंबिक जिव्हाळ्याचं रिअलिस्टिक नाटक आहे, तर त्याप्रमाणे ते बदलतच जातं. म्हणजे बदलायलाच हवं रादर. म्हणजे मी जेव्हा हे केलं होतं ना जादू तेरी नजर, तेव्हा माझ्याकडे 2 मस्त म्हणजे प्रशांत दामले आणि सतीश तारे अशी 2 माणसं होती, कलावंत होती. ती प्रॉपर त्या जवळजवळ त्या नाटकाच्या जॉनरसाठीच जन्माला आलेली ती पात्र होती. आणि फॅन्टसी होती ती आणि म्युझिकल होतं. पण तो फॅन्टसीचा जो भाग आहे, त्यातली गूढरम्यता. आता हे बघा, आता मगाच्या प्रश्नाचं अजून जरा आपण त्याच्याजवळ जाऊया. आता ही गूढता त्याच्यातली ही प्रदीप मुळेच्या सेटपासून, अशोक पत्कींच्या म्युझिकपासून, त्याच्या डिझाईनमध्येच ती होती. म्हणजे आम्ही जेव्हा त्याचं रिहर्सल केली जादू तेरी नजरची याला लोणावळ्याला, ते आणि नंतर आम्ही जेव्हा GR करायला आलो थिएटरमध्ये, तेव्हा मी जाणीवपूर्वक मी त्या 2 ॲक्टरना सांगितलं की आत्ता तुम्ही आत्तापर्यंत जे करत होता ते तुम्ही आता विसरा. हां, आता तुम्हाला हे तसं करायचं नाही आहे, आता तुम्हाला हे असं करायचं आहे. त्यामुळे सगळ्या मुवमेंट एक्झॅजरेटेड म्हणजे अति मी करायला सांगितलं, कारण त्याची डिमांड होती. त्यांना कम्फर्ट लेवलला एकापर्यंत आणून नंतर मग मी त्यांच्यावर अशा पद्धतीने शारीरिक ज्या काही गोष्टी करायच्या होत्या त्या मी वर्क केल्या. म्हणजे आता त्यात दुसरी गोष्ट म्हणजे व्यावसायिक नाटकाची गणित असतात आणि आपल्याला त्यात कसं कॉम्प्रोमाइज करावं लागतं. याचं दुसरं उदाहरण म्हणजे त्यात त्यांना आम्हाला कोरस हवा होता, म्हणजे 15-20 जणांचं कोरस आणि पुढे ॲक्टर्स हे जे होते. पण आमच्याकडे ती प्रशांत म्हणाला, अरे पण हे एका गाडीतून कसे जातील, एका बसमधून कसे जातील एवढे 15-20 कोरस आणि ही 5-7 ॲक्टर्स आपल्याकडे फळी आहे तर, आणि बॅकस्टेज आर्टिस्ट कसं होणार. त्याच्यावर मग मी असा विचार केला की आपण काय करूया, हे जे ॲक्टर आहेत जेव्हा ते सीनमध्ये नसतील तेव्हा त्यांना कॉस्च्युममध्ये एक काहीतरी असं फ्रिलसारखं असं काहीतरी गळ्यात असं आपण टाकूया. हे टाकलं की समजायचं की हा कोरस झाला, आणि आम्ही तसं ते केलं. आता हा परत डिझायनिंगचा भाग आहे, आणि हे टेक्स्चर किंवा हे निर्णय हे त्या वेळी तुला ते घ्यावे लागतात. आणि माझं म्हणणं उलट असं आहे ना की नाटकात जिथे प्रॉब्लेम होतात ना, ती उलट क्रिएटिव्ह गोष्टी करण्याची जागा असते. म्हणजे बजेट म्हणा, बजेट कमी असल्यानंतर आपल्याला होतं, पण आता आपल्याकडे ते नाही, मग आपण काय करूया, आपण असं करूया. त्याच्यामध्ये असा काही एक्सपेरिमेंट होतो ना की आपल्याकडे पैसे असताना काही हा एक्सपेरिमेंट झालाच नसता, अशी आपल्याला एक जाणीव होते. हा एक डिझायनिंगचा भाग आहे. पण जॉनरप्रमाणे तुमची ॲक्टिंग स्टाईल बदलते असं मला वाटतं. म्हणजे तुकड्या तुकड्यांमध्ये सगळे प्रवेश बसवलेले असतात किंवा तालमीमध्ये नाटक बसवलेलं असतं, अनेक पात्र असतात, अनेक घटना असतात, पण त्यातही त्याच्यात एक एकसंध परिणाम आणण्यासाठी काय वेगळा विचार दिग्दर्शकाकडून होत असतो? हे त्या नाटकावरती अवलंबून आहे, नाटकात घडणाऱ्या घटनेवरही अवलंबून आहे. आणखीन त्या नाटकात ज्या काही व्यक्तिरेखा आहेत आणि जो सीन जो घडतो सुरुवातीपासून तो त्याचा ब्लॅकआउट होण्यापर्यंतचा जो काळ आहे, याच्यामध्ये ट्रॅव्हल होणाऱ्या ज्या गोष्टी आहेत ना, म्हणजे गोष्ट, त्या नाटकाची गोष्ट कुठून कुठे पोचते, ही गोष्ट कोणाची गोष्ट आहे हे एकदा तुमचं क्लिअर झालं. छोट्या बीट्स असतात त्या सीनमध्ये सुद्धा, त्या बीट्सची पण एक सुरुवात आणि मध्य आणि शेवट असतो. हां, आणि त्या बीट्स जेव्हा जॉईन होतात ना तेव्हा त्याची एक लय तयार होते, रिदम. ते तुमच्या आपसूक म्हणजे तुम्ही जे करत जाता त्यानंतर ती लय आपोआप पकडली जाते. आता ही लय कधीतरी त्याला ठहराव हवा, कधीतरी ती पेसी करायची असते,
काहीतरी त्याचा वेग वाढवायचा असतो. हे वेग वाढवणं किंवा त्याला ठहराव देणं ह्या कॉम्पोजिशन्सच्या ज्या काही मुवमेंटच्या ज्या गती असतात त्याच्यावरती अवलंबून असतं. म्हणजे ते तुम्ही फॉर्मेशन कसं करता त्याच्यावरती अवलंबून असतं. आणि ह्याचा ही जेव्हा सगळा सीन पूर्ण होतो त्याची लय तुम्हाला कळते की इथपासून हे सुरू झालं, इथे वेग आला, इथे हे थांबलं, एक क्रिसेंडो झाला, हे वर गेलं आणि इथे प्रवेश संपला. हे डिझाईन करताना तुमच्याकडे एलिमेंट असतो या ॲक्टर, म्युझिक, कलर्स, कॉस्ट्युम्सचे कलर्स ते पात्राच्या व्यक्तिरेखेप्रमाणे असतात. या सगळ्या गोष्टींचा तुम्हाला विचार करावा लागतो. नुसतंच एक डायलॉग आहे आणि तो डायलॉग किंवा नुसतंच दिग्दर्शकाने सांगितलं की या वाक्याला इकडे जा, या वाक्याला इकडे जा, तसं नसतं. इनहेरंट त्या सीनची म्हणून एक लय असते, त्या सीनची गती असते, ती गती तुम्हाला पकडावी लागते. आणि हे फार जिकरीचं काम. आणि हे काम हे येतं कुठून? ते दिग्दर्शकाच्या त्याच्या संस्कारातून येतं. म्हणजे एखादा दिग्दर्शक कॉन्ट्रास्ट म्हणून सुद्धा वेगवान घटना अतिशय शांतपणे बसून पण तुमच्यावरती इम्पॅक्ट येऊ शकतो. ओके. आता यालाच संलग्न आणि उठाव आणणाऱ्या गोष्टी आपल्या नाट्यमयतेला, त्यामध्ये संगीत, नाटक, संगीत नेपथ्य आणि प्रकाश. तर संगीताविषयी थोडंसं सांगा ना, की तुम्ही कसा विचार करता किंवा संगीताचं महत्त्व काय ह्या सगळ्या? एक बॅकग्राऊंड म्हणून एक पार्श्वसंगीताचा एक भाग आहे आणि एक म्युझिकल नाटकं जेव्हा तुम्ही करता तेव्हा संगीत, ते एक संगीत बॅकग्राऊंडचा जोपर्यंत विचार आहे तोपर्यंत मला असं वाटतं ना की जेव्हा जेव्हा सीनचा मूड बदलतो, ढोबळ मानाने सीनचा मूड बदलतो, म्हणजे एक छान आनंदी घटना घडते आणि एखादी ड्रॅमॅटिक घटना घडली तर तिथे एक असं बँग येतो किंवा अतिशय गंभीर असं कुणीतरी इकडे सीन चाललेला आहे आणि कोणतरी असं आरडाओरडा करत येतं तिकडे. म्हणजे तुम्हाला मूड ब्रेक करायचा असेल, जो आत्ता जो मूड आहे तो मूड ब्रेक करायचा असेल तर तिथे तुम्हाला संगीताचा आधार मिळतो, प्रकाश योजनेचा आधार मिळतो. म्हणजे समजा खूप पात्र आहेत परंतु एखादा ते हा विचार करतोय किंवा तर त्याच्यावरती तुम्ही लाईट्सचं अशा प्रकारे स्पॉटलाईट हे करता की तुम्ही त्यांना दाखवता की मला बघा हे दाखवायचं आहे, हा जे काय म्हणतो ना ते आता महत्त्वाचं आहे. इकडे ही घटना जी घडली आहे, ही घटना या घटनेमध्ये हा महत्त्वाचा माणूस आहे आणि इथे किंवा घटना एनहान्स करायची असेल तर आपण त्याला म्युझिक, बॅकग्राऊंड म्युझिकने ती आपण एनहान्स करू शकतो. म्हणजे परिणामामध्ये भर पडण्यासाठी, परिणामकारकता वाढवण्यासाठी आपल्याला ह्या एलिमेंटचा वापर करता येतो. ते सपोर्ट करतात नाटकाला. संगीत दिग्दर्शकाचं आणि दिग्दर्शकाचं नातं कसं असतं आणि त्यांच्या केमिस्ट्रीविषयी थोडंसं सांगा ना, की तो कधी या सगळ्या प्रोसेसमध्ये येतो तुमच्या बाबतीत काय? मी मोस्टली अशोक पत्कींबरोबर खूप नाटकातून म्हणजे आम्ही दोघांनी एकत्र काम केलं आहे. अशोक पत्की म्हणतात की मला तू स्क्रिप्ट मी वाचलं, आता तू कसं बघतोयस या स्क्रिप्टकडे. आमची एक चर्चा होते, मीटिंग होते, पुन्हा ते तालमीला येतात आणि मला असं आमच्यामध्ये चर्चा अशी होते की त्यांच्या बाजूला बसतो आणि मी त्यांना सांगतो की हां इथे मला चेंज ओव्हर हवं आहे, इथे मला अशा प्रकारचं म्युझिक हवं आहे, इथे मला हे. नंतर परत आमची बैठक होते, त्याच्यामध्ये ते अशोक पत्की असं म्हणतात की मला इथे नाही वाटत आहे. तर मग आमच्यावर चर्चा होती की इथे तुम्हाला का वाटत नाही आहे, का म्हणजे मला असं वाटतं की इथे असं असायला पाहिजे. तर ते म्हणतात की नको, कारण ही असं बोलणार आहे, ह्याचा परिणाम जो होणार आहे तो आधी रिव्हील होईल आपण जर इंडिकेट केलं तर. त्यामुळे इथे तू हे नको करूस, इथे तिला बोलू दे नुसतंच. दुसरी गोष्ट म्हणजे त्या नाटकाचं कसं नाटक आहे, म्हणजे परत ते जॉनरवरनं ठरतं की हे सिरियस नाटक आहे, हे थ्रिलर आहे,
हे एक सामाजिक आशय असलेलं नाटक आहे. तर सगळ्यात महत्त्वाचा म्युझिकचा भाग असा होतो, ती नाटकाला एक लय, नाटकाचा पिच, जसं पडदा उघडल्याबरोबर सेट तुम्हाला दिसतो, त्याच्याबरोबर नाटकाचं लय, नाटकाचं पिच ठरवण्याचं काम हे म्युझिक करत असतं असं मला वाटतं. की जे टायटल म्युझिक करतात, ते टायटल म्युझिक करताना सुद्धा पत्की काका आणि माझे खूप वेळा बोलणं होतं की हा विषय जरी थ्रिलरचा असला तरी त्याच्यामध्ये आहे ना, ती एक आई आहे, त्या आईचं एक अशी आर्तता आहे, तर त्याच्यामध्ये ना एक सॅडनेस असू दे त्या टायटल म्युझिकमध्ये, अशी चर्चा होते. आणि मग त्याच्यातून मग ते जेव्हा ते टायटल म्युझिक पत्की काका करतात तेव्हा आपल्याला आणि ते त्या नाटकाची वृत्ती किंवा त्या नाटकाचं जो रंग आहे तो त्यातून बाहेर काढतात. आणि आपल्याला साधारण एक बैठक तयार होते की मला आता काय प्रकारचं मी आता बघणार आहे नाटक. त्याचं जेव्हा टायटल म्युझिक आपण ऐकतो तेव्हा आपल्याला कळतं साधारण की अच्छा या जॉनर काय आहे. एखादं हलकी प्रेमकथा असेल तर त्याचं म्युझिक वेगळं, एखादं थ्रिलर असेल त्याचं म्युझिक वेगळं. तर त्याच्या नाटकाच्या जॉनरप्रमाणे परत ते म्युझिकचं पॅटर्न ठरतो. लाईटच्या संदर्भात काही वेगळे प्रयोग केलेत का तुम्ही? हे बघ, प्रकाश योजना 2 प्रकारे आहे. म्हणजे एक नॅचरल लाईट, म्हणजे सोर्स ऑफ लाईट काय असेल, रिअलिस्टिक नाटक असेल तर प्रकाश कुठून येतो त्याचा सोर्स. दुसरी गोष्ट मूड लाईटिंग, म्हणजे नाटकात एक एक प्रकारे एक सीन चालू असेल, परंतु एक दुसरा मूड, एक भावना काही व्यक्त होणारी गोष्ट एखादी घडणार असेल तर ती अधोरेखित करण्यासाठी आपल्याला मूड लाईटिंगचा उपयोग करतात. म्हणजे ती रिअलिस्टिकली असं लाईट आपल्या घरात येतो का, जातो का, हा तो प्रश्न लोकांना पडत नाहीत. पण जसं क्लोजअप मीडिया असतो की नाही फिल्ममध्ये, की आपण की हे बघा हे महत्त्वाचं आहे, त्यासाठी आपण जो क्लोजअप वापरतो, तर लाईट्स हे त्या अख्ख्या प्रोसिजरमध्ये क्लोजअपचं हे करतात की हे मला अधोरेखित करायचं आहे, इथे लक्ष द्या. दिग्दर्शकाच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी सांगतो आहे. त्यामुळे प्रकाश योजनेचा मूड किंवा प्रकाश योजनाकार असतो, त्याच्याबरोबर बसून या गोष्टी ठरवता येतात. कधीकधी म्हणजे काही नाटकात अंधार जो असतो सुद्धा ना, तो सुद्धा सॉलिड इम्पॅक्ट देणार असतो. म्हणजे गडद अंधार, त्या अंधारात म्हणजे एखादं थ्रिलर असेल किंवा त्याच्यामध्ये हे जास्त, मी छडा नावाचं नाटक केलं होतं, तर त्याच्यामध्ये डार्क जास्त किंवा काही अंशी वैशाली कॉटेजमध्ये सुद्धा आम्ही मूड लाईटिंग केलं होतं. एखाद्या गोष्टी फ्लॅशबॅक होतात किंवा एखाद्या व्यक्तिरेखेच्या मनात दुसरा विचार आला की तो विचार किंवा तो बदल, त्या सीनमधला बदल अधोरेखित करण्यासाठी आपल्याला लाईटिंगचा उपयोग होतो, ते एनहान्स होण्यासाठी. इतकं तुम्ही विस्तृत सांगताय गेल्या बराच वेळ हे सगळे टप्पे आणि त्याच्या मागचा तुमचा विचार. आता मला ह्या सगळ्या मुलाखतीच्या शेवटच्या टप्प्याकडे यायचं आणि असं विचारायचं आहे की अनेक रंगकर्मी आता ही मुलाखत पाहत असणार आहेत आणि ज्यांना कदाचित त्यातल्या काही जणांना दिग्दर्शक व्हायचं आहे, तर त्यांच्यासाठी तुम्ही असं सांगाल का की एका चांगल्या दिग्दर्शकामध्ये काय गुण असायला हवेत, काय तयारी त्यांनी करायला पाहिजे? ऑब्झर्वेशन, नंतर एक ग्रुप लीडरची एक क्वालिटी त्याच्यामध्ये असायला पाहिजे, निर्णय क्षमता असायला पाहिजे की मला जे म्हणायचं आहे ते हे म्हणायचं आहे आणि ते तुम्हाला पटवून देता आलं पाहिजे. हे असं का म्हणायचं आहे, मला वाटतं म्हणून म्हणायचं असं नाही, पण मला का म्हणायचं आहे, मी का म्हणतो आहे त्याचं कारण तुम्हाला देता आलं पाहिजे. सगळ्यांना पुढे घेऊन जायची एक क्वालिटी, मी जसं म्हटलं की मॉनिटरशिप, कारण तोच सगळं पुढे असतो तो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो सहिष्णू असला पाहिजे.
नुसतंच व्यक्तिरेखांचा विचार न करता बाकीच्या जी जी कलावंत मंडळी आहेत, तंत्रज्ञ आहेत, त्यांचा सुद्धा विचार त्यांनी करायला हवा, एक माणूस म्हणून सुद्धा. आणि एक टीम बांधण्याची जी क्वालिटी असते ती तुम्हाला करावीच लागते. म्हणजे यांना दिग्दर्शक असलं ना तुम्ही, की नुसतं तुमचं काम हे नाटक बसवलं आणि असं होत नाही, की तो प्रकाश योजनाकार आहे, तो ऑपरेट कोण करतोय, मुलगा, त्या मुलाबरोबर सुद्धा तुमचं नातं झालं पाहिजे. म्युझिक ऑपरेट करणारा जो माणूस असतो, त्या म्युझिक ऑपरेट करणाऱ्या माणसाबरोबर सुद्धा तुमचं नातं झालं पाहिजे, की तुम्ही कधी गेलात नाटकाला की ती सगळी जवळ येतात तुमच्या. आणि मग त्या चुकासुद्धा ते ॲक्सेप्ट करतात, की माझ्याकडून परवा ही चूक झाली होती, परवा असं झालं होतं, परवा हे झालं होतं, ते झालं होतं. कारण नाटक ही गोष्ट तशी आहे ना, की अनेक वेगवेगळ्या गोष्टींना घेऊन पुढे जाते. म्हणजे त्याच्यात नेपथ्याचा भाग येतो, त्यात प्रकाश योजनेकाराचा भाग येतो, त्यात काय नाही, त्यात ॲक्टर असतात. बरं, ॲक्टर असतात ते पण वेगवेगळ्या म्हणजे वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधनं आलेले असतात. त्यांचे इगो असतात, त्यांच्या म्हणजे ह्या सगळ्या नुसतंच ते माझं नाटकावर प्रेम आहे, मी नाटक केलं असं होत नाही. तर या सगळ्या गोष्टी सुद्धा. आणि तयारी काय केली पाहिजे? माझ्या मते खूप वाचलं पाहिजे, खूप बघितलं पाहिजे आधाशासारखं. आणि नुसतं नाटक सिनेमा नाही तर आजूबाजूला काय घडतंय ह्याचं भान पण असायला पाहिजे, अपडेट असायला पाहिजे, टेक्नॉलॉजीची माहिती पाहिजे, बदलत जाणाऱ्या टेक्नॉलॉजीज आहेत. आणि एक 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 अँटिना त्याचं सतत चालू असायला पाहिजे, की आजूबाजूला काय काय बदलतंय आणि ते बदल मी स्वीकारतोय, नाही स्वीकारत आहे, ती बदल घडतात आहे मला कळतंय की नाही, हे सतत जागरूक असलं पाहिजे. मी नुसतंच वाहवत चाललो आहे, मी नुसतं एक काम करत चाललो आहे असं नाही. बाजूला काय घडतंय, माझा मित्र काय करतोय, बाजूचा देश काय करतोय, नाटक म्हणजे माझा शेजारचा काय करतोय, हे म्हणजे सतत बघितलं पाहिजे, सतत तुम्ही त्याचा अभ्यास करत राहिला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही नाटक करत राहिलं पाहिजे, धडपडत राहिलं पाहिजे. आणि माझ्या मते नाटक आहे ना, आता हे कमर्शियल एलिमेंट असल्यामुळे नाटक हिट गेलं, नाटक हे गेलं. मला उलट जी नाटकं फ्लॉप झाली ना त्यांनी जास्त शिकवलं. त्यामुळे एखादी गोष्टीचं अपयशही पचवता आलं पाहिजे. ते नाटक नाही, लोकांनी ॲक्सेप्ट नाही केलं, लोकांपर्यंत पोहोचलं नाही, याची कारणं शोधत राहिलं पाहिजे. तर मग पुढे त्या चुकीच्या गोष्टींचं रेपिटेशन होणार नाही असं मला वाटतं. आता इतक्या वर्षाच्या प्रवासात मला तुम्हाला हा प्रश्न विचारायलाच पाहिजे, की दिग्दर्शकाचं खरं समाधान कशात आहे? म्हणजे मी ऑप्शन्स देते. दिग्दर्शक ऑप्शन्स असे आहेत की तिकीट विक्री, प्रेक्षकांचा रिस्पॉन्स, पारितोषिक, पुरस्कार, का समाधान? समाधान जे कधीच त्याला मिळत नाही, कारण आपला एक प्रयोग दुसऱ्या प्रयोगासारखा होत नाही. आणि एखादा चांगला प्रयोग असतो, त्या प्रयोगाला दिग्दर्शक नसतो, आणि जेव्हा आपण जातो तेव्हा सगळे नट म्हणतो काल तू असायला पाहिजे, काय प्रयोग झाला आहे. आणि तो प्रयोग बघायला मी पुन्हा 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 जायचा प्रयत्न करतो, तो पुन्हा त्याचा प्रयोग मला कधीच होत नाही. ही नाटकाची एक ब्युटी पण आहे. आणि हा अतृप्त राहणं जे आहे ना ते फार मस्त आहे. म्हणजे असंच अतृप्त राहावंसं वाटतं, जे कधी समाधान होत नाही. आणि या सगळ्या प्रवासाने, या इतक्या नाटकांनी काय दिलं माणूस म्हणून? मला खूप लोकांचं जगणं जगता आलं. मला खूप म्हणजे मी विचार पण केला नसेल अशा गोष्टी, अशा लोकांची दुःख जवळून पाहिले, त्यांचे आनंद जवळून पाहिले, त्यांचा जल्लोष जवळून पाहिला. आणि माणूस म्हणून तुम्हाला खूप श्रीमंत करून जातं या गोष्टी. अधांतरमधली ती फॅमिली, नंतर म्हणजे अनेक नाटकातली म्हणजे. आणि ना मला ना ती नाटकं जेव्हा असं बंद होतात ना
म्हणजे की त्याचं शेवटचं आपल्याला कळतं की आता शेवटचा प्रयोग आहे, बंद आहे. तेव्हा मला ना खूप मला असं ती फॅमिलीचं काहीतरी झाल्याचं फिलिंग येतं मला. आणि मला असं वाटतं की अरे असं नको व्हायला होतं. आणि मग परत मी कधीतरी ते रिवाईव्ह करायचा प्रयत्न करतो. ही प्रोसेस आहे, मजा आहे. नाटक फार मजा आहे. नाटक संपतच नाही. आणि नाटकाचा शोध, एवढीशी स्पेस, एवढीशी जागा, एक अशी लाईट एक येतो, एक माणूस बोलतो, कम्युनिकेट होतो. हे मॅजिक काय आहे? म्हणजे त्याचा अजून त्याच्या तळाशी जायचा प्रयत्न केला तर आपल्याला अजून खोल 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 काहीतरी वेगळंच बघायला मिळतं. आणि हा प्रवास संपतच नाही आहे. त्यामुळे हा थकायला होत नाही आहे. मजा येते. थँक्यू व्हेरी मच मंगेश सर. खूपच मस्त, मजा आली. मला पण मजा येते. थँक्यू.